निवडणुकीचा अंतिम निर्णय पूर्णतः अद्याप हातात नाही, परंतु निवडणूक आयोगानं ऑफिशियली जे काय अनाऊन्समेंट केलं त्या पाहता आणि मीडियाने जे काही जाहीर केलं आहे त्याशिवाय राज्यातल्या काही जिल्ह्याशी मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी व्यक्तिगत संपर्क साधून सुसंवाद केला आहे. त्याच्यातून एक गोष्ट दिसते की एक जे सांगण्यात आलं होतं की 220 के बाद हे काही लोकांनी स्वीकारलेले दिसत नाही. आणि जो काही निर्णय लोकांनी दिला तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विनम्रतेने स्वीकारतो. काँग्रेस पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, आवाडेंच्या नेतृत्वाखालचा रिपब्लिकन पक्ष आणि समाजवादी पार्टी या सगळ्यांनीच परस्परांना मनापासून सहकार्य केलं. विशेषतः काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित ठिकठिकाणी आघाडीचा जो उमेदवार असेल त्याच्या यशाच्यासाठी प्रामाणिकपणानं प्रयत्न केले. आणि त्यामुळे या सगळ्या कार्यकर्त्यांचा मी अंतःकरणापासून आभारी आहे. या निवडणुकीमध्ये साधारणतः एक असं दिसतंय की लोकांना सत्तेचा उन्माद काही पसंत पडलेली दिसत नाही. सत्ता येते, सत्ता जाते, पण जमिनीवर पाय ठेवून काम करण्याच्याबद्दलची अपेक्षा असते. त्यापेक्षा वेगळी भूमिका घेतली तर तिचं स्वागत लोकांच्याकडून होतच असं नाही, आणि ते या निवडणुकीमध्ये दिसतं. कारण काही लोकांनी किती टोकाची मतं मांडावीत या संबंधीची सीमा आहे ती सीमासुद्धा ओलांडलेली होती. पण त्याच्या खोलात मी काय आता जाऊ इच्छित नाही. योग्य वेळी त्याच्याबद्दलचं जे काही मत आहे ते मांडायचं काम मी करेन. या निवडणुकीमध्ये आणखीन एक गोष्ट आम्हाला बघायला मिळाली की पक्षांतराच्या संबंधीच्या निर्णयाला लोकांनी पाठिंबा दिलेला दिसत नाही. काही अपवाद जर सोडले तर जे पक्ष सोडून गेले आणि समोर जाऊन उभे राहिले यांच्याबद्दलचा लोकांचा निर्णय हा अनुकूल अशा प्रकारचा नव्हता. त्याची उदाहरणं देता येतील, पण अजून कम्प्लीट पिक्चर आत्ता माझ्या हातामध्ये नाही आहे. पण प्रायमा फेसी असं दिसतं आहे की ज्यांनी पक्षांतर केली अशा लोकांच्या संबंधीची भूमिका जनतेनं एक निगेटिव्ह, विरोधी अशा पद्धतीने व्यक्त केलेली आहे. एकच लोकसभेची जागा होती आणि साहजिकच त्या जागेकडे सगळ्यांचंच लक्ष होतं. एक तर महाराष्ट्रामध्ये सातारच्या गादीबद्दल लोकांना आदर आहे, पण गादीची प्रतिष्ठा न ठेवण्याची भूमिका घेतली असेल तर लोक अशा व्यक्तींच्या संबंधीची काय भूमिका घेतात हे या निवडणुकीने स्पष्ट झालेलं आहे. आणि श्रीनिवास पाटील हे एकेकाळचे संसदेचे 2 टर्मला सदस्य होते. एका राज्याचं राज्यपालपद ज्यांनी सांभाळलं होतं आणि ज्याला प्रशासनाचा आणि संसदीय कामाचा अनुभव आहे अशा व्यक्तीला आम्ही त्या ठिकाणी पक्षाच्या वतीनं उभं केल्यावर सातारच्या जनतेनं चांगल्या मतानं त्यांना विजयी केलं. त्याबद्दल मी सातारकरांचा खास आभारी आहे. शक्य झालं तर उद्याच्याला मी माझ्या कार्यक्रमात बदल करून
सातारला जाऊन श्रीनिवास पाटलांचं आणि तिथल्या जनतेचा आभार मानण्याचा प्रयत्न करणार आहे. जी अपेक्षा आम्हाला लोकांची अशी होती, विशेषतः आमचे अध्यक्ष जयंतराव पाटील आणि बाकी सहकाऱ्यांची, की आपण एकत्रित नव्या निर्वाचित सदस्यांची आणि ज्यांना पराभव पत्करावा लागला त्याही सहकाऱ्यांची एक बैठक घ्यावी, शक्यतो उद्या परवाच. परंतु दिवाळी सुरू होते उद्या परवापासून आणि त्यामुळे अनेकांनी हे सांगितलं की दिवाळी झाल्याच्या नंतर पुढच्या दिवशी तुम्ही अशा प्रकारची बैठक घ्यावी. तर तशा प्रकारची बैठक ही आम्हा लोकांच्याकडून दिवाळीच्या नंतर तातडीने बोलवली जाईल. एक मित्र पक्षांच्या बरोबर पुन्हा एक बैठक करून पुढच्या कामाचा आराखडा ठरवला जाईल. 2 आणि या निवडणुकीचं जो काही एकंदर जनमत व्यक्त झालेले ते पाहता अधिक जोमानं पक्ष उभारणीच्यासाठी काळजी घेणं आणि राज्याच्या सर्व भागामध्ये जाऊन एक नव्या पिढीला बरोबर घेऊन नवीन नेतृत्व उभं करण्याच्या संबंधीचा प्रयत्न आम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून केला. तो व्यापक प्रमाणावर करावा अशा प्रकारचा विचार आम्हा लोकांच्या मनात आहे आणि त्याची सुरुवात माझ्यापासूनच मी उद्या ह्या दिवाळीच्या मोकळं झाल्याच्या नंतर एक राज्य पातळीवर ठिकठिकाणी जाऊन या संबंधीची काळजी घेण्याची प्रक्रिया सुरू केली. शिवसेनेला कुठेतरी तुम्ही मुख्यमंत्रीपद देऊन एक सत्ता देऊ शकता, ही ती वेळ आलेली आहे. असं आहे की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा निर्णय आम्ही घेतलेला नाही, आमच्याकडे तसा प्रस्तावही नाही आहे आणि आम्ही आमचा पक्ष, आमचा मित्र पक्ष यांना बरोबर घेऊन आपली शक्ती, आपला बेस आणि त्यामार्फत नवं नेतृत्व, नव्या पिढीचं नेतृत्व कसं वाढवता येईल या गोष्टीला आमची प्रायोरिटी आहे. लोकांनी आम्हाला विरोधी पक्षात बसायचा हुकूम दिला आणि त्याचा आम्ही सन्मानाने स्वीकार करतो. आमच्या मनात सत्तेचा हा विषय यत्किंचित सुद्धा आता नाही. कोल्हापूरला खूप मोठ्या प्रमाणात पूर झाला होता आणि कोल्हापुरात सगळ्या ज्या जागा त्या पडल्या, फक्त शिवसेनेची एक जागा, लोकांना जो फटका बसला त्याचं हे रूपांतर. मला पूर काय तेच कारण असं वाटत आहे. बेसिकली या सरकारचा एकंदर जनतेच्या प्रश्नाकडे बघायचा जो दृष्टिकोन आहे तो लोकांना पसंत पडलेला नाही. अनेक ठिकाणी अशा प्रकारचं निर्णय पुणे जिल्ह्यामध्ये मेजॉरिटी सीट ह्या अपोजिशनच्या आलेल्या आहेत, काँग्रेस राष्ट्रवादींच्या आलेल्या आहेत. तिथं काही पुराचं संकट होतं असं नाही. काही ठिकाणी जरूर स्थानिक कारण आहेत, पण मुख्यतः हे शासन आणि विशेषतः जी काही भूमिका मुख्यमंत्र्यांची मांडली आणि त्यांच्या सहकार्याने तिचा स्वीकार लोकांनी केलेली नाही. मला आणखीन एक गोष्ट सांगायची राहून गेली की मी देशाचे प्रधानमंत्री, देशाचे गृहमंत्री, अनेक राज्याचे मुख्यमंत्री यांना धन्यवाद देतो की निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी महाराष्ट्राचं दर्शन घेतलं आणि ठिकठिकाणी जाऊन काय माझ्याबद्दलची, आमच्या सहकार्याच्याबद्दलची त्यांच्या मनातलं प्रेम आस्था हे ठिकठिकाणी व्यक्त केले. तो आता महत्त्वाचा टप्पा संपून गेलेला आहे. आता राज्यकर्ते आहेत ते, देशाचं राज्य त्यांच्या हातात आहे. महाराष्ट्रात फिरल्याच्या नंतर जी महाराष्ट्रातली स्थिती आहे ती लक्षात घेता इथल्या लोकांची स्थिती सुधारण्याच्यासाठी केंद्राची मोठ्या प्रमाणावर सहाय्य करण्याच्या संबंधीची भूमिका घेतली तर त्यांच्या या संबंध महाराष्ट्र दर्शनाच्या कार्यक्रमाचा उपयोग राज्याला होईल अशा प्रकारची अपेक्षा माझी आहे. या निवडणुकीमध्ये पैलवानांचा विषय खूप गाजला. तेल लावून पैलवान मैदानात दोन्ही पक्षाची उचलल्याचं भाषा बोलली जाते. नेमका कुठला पैलवान जिंकला? असं आहे की आता साधारणतः लोकांचा निकाल कळलेला आहे. याच्यामध्ये काय असं आहे, मुक्तपणानं बोलल्यानं लोक स्वीकार करतातच असं नाही. आणि मी सांगितलं होतं मागच्या वेळी की पैलवानांचा वगैरे विषय काढत जाऊ नका. मी महाराष्ट्र
त्यामुळे या सगळ्या क्षेत्राची जाण मला थोडीशी अधिक आहे. या निवडणुकीमध्ये असं म्हटलं होतं शरद पवारांचं राजकारण संपलं असं जे काही सत्ताधारी पक्षाकडून सांगण्यात येत होतं, मुख्यमंत्र्यांकडून जनतेनं त्याला उत्तर दिले. असं आहे की एक पक्षाचे त्यांचे अध्यक्ष आहेत, त्यांनी असं सांगितलं यांना दिल्ली जायला तर राहायला सुद्धा जागा नाही. चांगली गोष्ट आहे, ती एक सांगून टाकलं. मुख्यमंत्र्यांनी माझं राजकारण संपलं. असं की मुख्यमंत्री काय किंवा हे जे पक्षाचे अध्यक्ष आहेत ते राजकारणात पक्षाचं काम करण्याच्या सत्तेत वाकवणार आहेत. पण मला त्यांना म्हणजे त्यांचं ज्योतिषशास्त्राच्या संबंधीचं ज्ञान याची मला कल्पना नव्हती. त्यावेळी उद्या काय होणार आहे, कोणाचं काय संपणार आहे वगैरे या संबंधीचं भाष्य त्यांनी केलं. याचा अर्थ एकच आहे की त्यांच्याकडे बाकी सांगण्यासारखं कुठल्याही गोष्टी नाहीत. बाकी कुठल्याही प्रकारची टीकाटिप्पणी करण्याच्या संबंधीची स्थिती नाही आहे. आणि एक व्यक्तिगत हेतवानं करणं किंवा विद्वेष स्वस्थ करणं यापेक्षा दुसरं काही त्याच्यात नाही. त्याच्याकडे फार लक्ष द्यायची आवश्यकता नाही. पण काँग्रेसने अधिक राज्यात काम केलं असतं तर आघाडीला अधिक जागा मिळू शकल्या असतं असं वाटतं. काँग्रेस कार्यकर्त्यांनी प्रत्येक ठिकाणी अत्यंत कष्ट घेतले, मनापासून सहकार्य केलं. तो राष्ट्रवादीचा उमेदवार आहे का काँग्रेसचा उमेदवार आहे हे बघितलं नाही. आघाडीचा उमेदवार, आघाडीचा धर्म काँग्रेसच्या सहकार्याने मनापासून पाहिला. पवारसाहेब तुम्ही म्हणालात की पंतप्रधान आणि गृहमंत्री देशाचे ते महाराष्ट्रात येऊन गेले निवडणुकीच्या निमित्ताने. मग त्यांनी जो मुद्दा उपस्थित केला वारंवार 370चा, तो या राजकारणाला या निवडणुकीला लागू पडला होता का, काय वाटतं? प्रश्न असा आहे की 370 मला आश्चर्य वाटतं की मुख्यमंत्री प्रधानमंत्र्यांचं मी स्पीच वाचलं ते बरोबर असेल तर की तुम्ही 370 आणून दाखवा. आहे की जो सेक्शन कॉन्स्टिट्यूशनमध्ये आपण रद्द बातल केला, विचारपूर्वक केलेला आहे, तो कायमस्वरूप आणि तो काढल्याच्या नंतर तो आणून दाखवा म्हणणं त्याच्यात मला काही अर्थ दिसत नाही. आणि दुसरी गोष्ट आणखीन एक त्यांचं वाक्य असं होतं की इसमें आप हमसे सहयोग देने के लिए तैयार नहीं हो. सहयोग न देने का सवाल ही नहीं था क्योंकि इसको हमने विरोध नहीं किया था. हमने पब्लिकली कहा था ठीक है, अच्छा किया आपने. वंचित आघाडी जर महाआघाडी सोबत आली असती तर काय वेगळं चित्र असतं का? नाही, असं ते काय मला सांगता येत नाही. ज्याचा त्याचा राजकीय निर्णय घ्यायचा अधिकार आहे. त्यांना असं वाटतं की आपण स्वतंत्र जावं, त्याच्याबद्दल मला काही निष्कर्ष काढायचं कारण नाही. परळीमध्ये खूप मोठा विजय झाला. धनंजय मुंडेंना मला जयदत्तांना गेलेले ते देखील पडलेले. ह्या दोन विजयांना तुम्ही कसं बघता? हे मला ह्याच्यात काही वैशिष्ट्य म्हणजे आश्चर्य वाटलेलं नाही. मी काही जिल्ह्यात नाशिक काय, बीड काय या जिल्ह्यात मी यापूर्वी बघितलं आहे की 90% 95% जागा आम्हाला मिळालेलीच याच्या आधी. आणि त्यामुळं इथं ज्या पद्धतीची स्थिती एक निर्माण केली गेली परळीमध्ये आणि त्याच्यातून एक काहीतरी सिम्पथी वेव तयार करण्याचा प्रयत्न केला, मला नाही वाटत असल्या गोष्टी लोकांना पसंत पडत. आणि ते लोकांनी दाखवलं. एवढ्या मोठ्या मताने लोकांनी दाखवल्याच्या नंतर शेवटी आपल्याला कळतंच ना. आणि ते माजलगावमध्ये दिसलं म्हणजे ह्याचं फायनल रिझल्ट माझ्याकडे नाही आहे. तुमच्या बीड शहराचे बहुतेक आले दिवसात पुरवतो आम्ही, पण अंतिम रिझल्ट नाही. पण ठिकठिकाणी हीच अवस्था होती त्या जिल्ह्यात. आणि तशीच अवस्था मला खात्री आहे की नाशिकमध्ये सुद्धा होती. नाशिकमध्ये सुद्धा एका निवडणुकीत आम्ही लोक निवडणुकीला उतरून सगळ्या जागा जिंकल्या होत्या एकेकाळी. तर त्यामुळे काही जिल्ह्यांचं वैशिष्ट्य असं आहे की त्या ठिकाणी परिवर्तन करायचा लोकांनी निर्णय घेतला. पवार साहेब ह्या निवडणुकीत असं दिसलं की राधाकृष्ण विखे पाटील ते विरोधी पक्ष होते ते उठून गेले होते. आता विरोधी पक्ष म्हणून किती ठाम भूमिका काँग्रेस आणि राष्ट्रवादी घेईल आणि कशा पद्धतीने नेते राहतील याची पाहिजे. असं सांगून आमचा प्रोग्राम मी सांगितलं दिवाळीच्या नंतर आम्ही बसून सगळा आमचा कार्यक्रम आखून तो देऊ तुमच्या पुढं. तुम्ही काही काळजी करू नका, मी तुम्हाला कामाला लावू. तर तुम्ही निवडणुकीच्या आधी म्हणाल होतं आणि मतदानाच्या आधी असं म्हणाल होतं की काहीतरी बदल दिसेल, चमत्कार होईल किंवा बदल दिसेल. तर आता याच्यापेक्षा वेगळा बदल मतदारांना दिसू शकेल का? नाही, आत्ताच माझ्या मते बदलाची एक प्रोसेस सुरू झालेली आहे. यापेक्षा सुद्धा अधिक बदल दिसायची आवश्यकता होती. काही गोष्टीच्या आत आम्ही कमी पडलो, पण लोकांना बदलाच्या संबंधीची भावना निश्चित आहे. त्याच्यातून माझ्या मनात शंका नाही.
तुम्ही स्वतःवरून देखील अनेक मातब्बर लोक गेलेले, मात्र त्यांना जनतेने नाकारल्याचं आपल्याला कुठेतरी या निवडणुकीत बघायला मिळालं. नेता आला म्हणून मतं आली असं झालेलं दिसतंय ना. 1-2 जागा जर सोडल्या तर असं आपल्याला जे या ठिकाणी सांगितलं गेलं की काही लोकांची, आता उदाहरणार्थ आमच्या पक्षाचे अध्यक्ष होते वैभव फिचर, आपले त्याचे वडील मधुकरराव फिचर, यांचे चिरंजीव पडले. आणखीन काही ठिकाणी सुद्धा अशी उदाहरणं देण्यासारखी आहेत की जे आमच्या पक्षाचे तिकडे गेले. निवडून आलेले एखाद दुसराच आहे, बाकीच्या सगळ्या काही लोकांना हा पक्षाचा असा निर्णय आवडला नाही. तुम्ही ज्यावेळेस सत्ता होती त्यावेळी 10-10 वर्ष 15-15 वर्ष तुम्ही त्या पक्षात राहिला, सत्तेमध्ये सहभागी झाला आणि 5 वर्ष विरोधकांच्या बरोबर बसायची परिस्थिती आली तर लगेच तुम्हाला सत्तेची ऊब पाहिजे म्हणून तिकडे केलं. लोकांना आवडलं नाही. तुम्ही स्वतःहून शिवसेनेसोबत जाणार नाही, मात्र जर शिवसेनेने तुमची मदत मागितली तर मदत करणार का? नाही नाही, असं आहे की हे हवेतल्या गोष्टी आहेत. तुमच्याकडे काही निरोप आला आहे का? आला तर द्या. पण आमचा निर्णय आहे की याच्यात पडायचं नाही. आम्ही आमचा पक्ष, आमचे मित्र पक्ष काँग्रेस आणि आम्ही एकत्रित पुढे राहणार आहोत. अशा महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी MN महाराष्ट्रच्या फेसबुक पेजला लाईक करा. तसेच MN महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्वरित त्याचं नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी बेल आयकन जरूर दाबा. धन्यवाद.